हाय फ्रेंड्स, आज आपण अस्सल झणझणीत चमचमीत मराठवाडा स्पेशल उंबर हंडी बघणार आहोत किंवा यालाच मोदकाची भाजी असंही म्हटलं जातं। तर एकदम साधी सोपी पण चवीला खूप भारी होणारी ही भाजी। चला तर मग सुरुवात करूया रेसिपीला। तर सर्वप्रथम आपण मोदकाच्या किंवा उंबराच्या पारीसाठी लागणारं पीठ मळून घेऊया। त्यासाठी इथे मी 1 वाटी बेसन पीठ, नंतर 3 चमचे गव्हाचं पीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा तेल व चवीनुसार मीठ घेतलेलं आहे। तर या भांड्यामध्ये आपण सर्वप्रथम 1 वाटी बेसन पीठ, 3 चमचे गव्हाचं पीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद, चवीनुसार मीठ हे सर्व घालून घेऊ आणि लागल तसं पाण्याचा वापर करून हे पीठ घट्टसर मळून घेऊ। तर हे पीठ आपल्याला घट्टसरच मळून घ्यायचे, म्हणजे आपल्याला त्याचे उंबर किंवा मोदक छान करता येतील। जर हे पीठ पातळ झालं तर आपले उंबर फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे। तर हे बघा, इथे मी अगदी 1 कप पाण्याचा वापर करून हे पीठ छान मळून घेतलेलं आहे। आता आपण या पिठाला 1 चमचा तेल लावू आणि छान मऊ करून ते 5 ते 10 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ। चला तर मग आता आपण मोदकाच्या आतील सारण भरून घेऊ। त्यासाठी इथे मी घेतलेले आहे अर्धी वाटी शेंगदाणे, 3 चमचे तीळ, 2 चमचे खसखस, चवीनुसार मीठ, बारीक कट केलेली कोथिंबीर, 7 ते 8 पाकळ्या लसूण, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 इंच आल्याचे तुकडे, 1 वाटी खिसलेलं सुकं खोबरं व अर्धी वाटी बारीक कट केलेला कांदा। तर आता या सर्व वस्तू आपण छान भाजून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी एक पॅन ठेवला आहे। त्या पॅनमध्ये सर्वप्रथम मी 2 चमचे खसखस टाकते। ही खसखस 1 ते 2 मिनिटं भाजून घेतल्यानंतर त्यामध्ये 3 चमचे तीळ टाकते, नंतर अर्धी वाटी शेंगदाणे व 1 वाटी खिसलेलं सुकं खोबरं हे छान आपल्याला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे। तर हे साहित्य थोडंसं भाजून झाल्यानंतर लगेचच त्यात आपण आलं व लसूण टाकू आणि तोही यामध्ये छान भाजून घेऊ। तर हे पहा, 3 ते 4 मिनिटांनंतर हे छान भाजून झालेलं आहे। आता आपण ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ। तर हे सर्व साहित्य थोडंसं थंड होतंय तोपर्यंत आपण सारणासाठी लागणारा कांदा थोडासा परतून घेऊया। तर हा कांदा सारणामध्ये टाकणं ऑप्शनल आहे, पण यामुळे याची चव फार छान लागते, म्हणून मी इथे हा घालत आहे। आणि तो कच्चा सारणामध्ये खूप कचकच लागतो, म्हणून इथे मी थोडासा हा परतून घेते। तर हे पहा, हा कांदा छान लालसर परतून झालेला आहे, तो बाजूला ठेवून देऊ। आणि इकडे मसालाही थंड झालेला आहे। आता आपण यामध्ये पावडर मसाले घालून घेऊ। 1 चमचा लाल मिरचीची पावडर, पाव चमचा हळद, 1 चमचा जिरे आणि बारीक कट केलेली कोथिंबीर। तर हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर आता आपण हा मसाला छान वाटून घेऊया। तर हे पहा, हा मसाला मी अशा पद्धतीने जाडसरच वाटून घेतलेला आहे। तो जास्त बारीक न करता असाच जाडसर आपल्याला वाटून घ्यायचा आहे। तो आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ। मसाला बाउलमध्ये काढून झाल्यानंतर आता आपण त्यामध्ये घालणार आहोत परतलेला कांदा, चवीनुसार मीठ व 2 चमचे तेल। तर हा मसाला थोडा ओलसर होण्यासाठी इथे मी हे तेल घातलेलं आहे। तर आता हे छान मिक्स करू। तर आता आपले हे सारण तयार आहे, ते 5 मिनिटांसाठी बाजूला ठेवून देऊ। तर आता भाजीच्या रश्श्यासाठी लागणारं सामान पाहूया। तर इथे मी 1 कांदा उभे काप करून घेतलेला आहे, नंतर अर्धी वाटी खोबरं तेही उभे काप करून घेतलेलं आहे, आलं लसूण, 2 ते 3 चमचे तेल, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला व 1 चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे। हे साहित्य छान आपण परतून घेणार आहोत। त्यासाठी इथे मी हे 2 चमचे तेल घातलेलं आहे आणि नंतर त्यामध्ये हा उभे काप केलेला कांदा घालते। तर हा कांदा आपल्याला छान लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे। तर हे बघा, 3 ते 4 मिनिटांनंतर कांदा आपला छान परतून झालेला आहे। नंतर त्यामध्ये अर्धी वाटी खोबरं घालू, नंतर आलं लसूण घालू आणि हेही छान 2 ते 3 मिनिटं लालसर होईपर्यंत परतून घेऊ।
तर हे बघा, आता आपलं हे साहित्य छान परतून झालेलं आहे. ते मिक्सरमध्ये फिरून घेऊ आणि याचं छान वाटण करून घेऊ. त्यामध्ये नंतर बारीक कट केलेली कोथिंबीर घालू आणि हा मसाला छान वाटून घेऊ. तर हे बघा, मी अशा पद्धतीने हे वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण रस्सा बनवून घेऊ. त्यासाठी या भांड्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल घालू आणि हा वाटलेला मसाला घालू आणि आता हाही 1 मिनिटभर परतून घेऊ. आपण हा पाणी न टाकताच वाटलेला आहे, त्यामुळे जास्त परतण्याची गरज नाही. तर हा परतून झाल्यानंतर आपण जे सारण बनवलं होतं ते 2 ते 3 चमचे यामध्ये घालून घेऊ, म्हणजे आपली भाजी आणखीनच छान टेस्टी होईल. आणि हेही आता यामध्ये परतून घेऊ. तर हे दोन्हीही मसाले परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये पावडर मसाले घालू. त्यामध्ये 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 चमचा धने पावडर व अर्धा चमचा हळद. तर हेही आता यामध्ये छान परतून घेऊ. हे सर्व परतून झाल्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत गरम पाणी. तर पाणी हे गरम करूनच घाला, म्हणजे आपल्या भाजीची चव छान टिकून राहते. तर इथे मी हे सर्व पाणी एकदम न घालता भाजीची कन्सिस्टन्सी बघून हे पाणी घालत आहे. तर इथे मी सर्व 2.5 ते 3 ग्लास पाणी यामध्ये घातलेलं आहे आणि आता तुम्ही बघू शकता भाजी आपली जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही झालेली. आता आपण यामध्ये मीठ टाकूया आणि हिला उकळी येऊन देऊया. तर भाजीला उकळी येते तोपर्यंत आपण मोदक बनवून घेऊया. तर आपण मोदकाच्या पारीसाठी जे पीठ मळलेलं होतं ते छान भिजलेलं आहे. आता आपण त्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया आणि आता याची पारी लाटून घेऊया. तर पारी खाली चिटकू नये म्हणून इथे मी थोडा तेलाचाही वापर केलेला आहे. आता ही पारी लाटून झाल्यानंतर यामध्ये आपण हे तयार केलेलं सारण बनवूया आणि याचा छान मोदक तयार करून घेऊया. तर हे पहा, मी व्हिडिओमध्ये ज्या पद्धतीने दाखवत आहे तशाच कळ्या पाडून हा मोदक आपण तयार करून घेऊया. तर हे पहा, अशा पद्धतीने आपला छान असा मोदक तयार झालेला आहे. आणि आता याच पद्धतीने मी बाकीचे सर्व मोदक तयार करून घेते. तर हे पहा, अशा पद्धतीने बाकीचे आपले सर्व मोदक तयार करून झालेले आहेत. तर इथे मी तुम्हाला दाखवण्यासाठी अगदी 5 ते 6 मोदक तयार करून घेतले आहेत आणि इकडे भाजीलाही छान उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये हे सर्व मोदक टाकून देऊया आणि आता आपल्याला हे मोदक छान शिजवून घ्यायचे आहेत. तर हे आता आपण गॅसच्या मंद आचेवरती 7 ते 8 मिनटं असे छान शिजू देणार आहोत. तर तुम्ही पाहू शकता 7 ते 8 मिनटानंतर आपले मोदकही छान शिजलेले आहेत आणि आपली भाजीचा रस्साही छान झालेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर खाण्यासाठी तयार आहे चमचमीत झणझणीत उंबर हंडी.